स्वतःचं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. ते सुंदर असावं, सर्व सुविधांनी संपन्न असावं आणि आपल्याला परवडणाऱ्या दरात असावं. जर तुम्हीही असंच घर शोधताय तर तुमचा शोध संपला. जाधव संकुल ग्रुप घेऊन येत आहे जाधव पार्क हा भव्य प्रकल्प, जिथे तुम्हाला मिळेल तुमच्या स्वप्नातील वास्तू, फ्लॅट्स, शॉप्स आणि रो हाऊसेस. जाधव पार्क, सिडको सातपूर शिव रोड, सातपूर विखे पाटील शाळेमागे, नाशिक. संपर्क 75900900055. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेत अनेक असे पर्वत आहेत की जे गिर्यारोहकांना नेहमीच आकर्षित करतात. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात देखील अंजनेरी पर्वत हा देखील क्लाइम्बिंग करण्यासाठी गिर्यारोहकांना नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. मंगळवारी गिर्यारोहक रोहित जाधव आणि डॉक्टर मनीषा सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंजनेरी पर्वतावर असलेल्या नवरा नवरी सुळक्यावर यशस्वी चढाई केली. राजमाता जिजाऊ यांची जयंती, युवा दिन आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती निमित्ताने तसेच कोरोना काळातील योद्ध्यांना अभिवादन म्हणून ही मोहीम राबविण्यात आली होती. अंजनेरी पर्वतावर नवरा आणि नवरी हे दोन सुळके आहेत. यातील नवरी सुळका हा मोठा आहे. अतिशय थरारक अशी कसरत करून रोहित जाधव आणि डॉक्टर मनीषा सोनवणे यांनी नवरी सुळक्यावरचे शिखर गाठले. या मोहिमेसाठी पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचर या संस्थेचे जॉकी आणि बन्नी यांचे तांत्रिक सहकार्य मिळाले. त्याचप्रमाणे मदतनीस म्हणून अर्चना आणि डॉक्टर भिसे यांची देखील मदत मिळाली. नवरी सुळक्याच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर या गिर्यारोहकांनी या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्याचप्रमाणे तिरंगा ध्वज फडकावून ही मोहीम फते केली. एकूणच नाशिक शहराच्या आजूबाजूला असलेल्या सह्याद्री पर्वतरांगांमध्ये गिर्यारोहणाचा आनंद घेण्यासाठी मोठी वाव आहे. या धाडसी प्रकाराला हल्ली मोठे आकर्षण प्राप्त झाले आहे. MH15 न्यूजसाठी किरण आहेर, नाशिक.